नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर शर्वरी आता विक्रांतच्या खुनाच्या आरोपामध्ये ऐश्वर्यावर खूप मोठा आळ करते आणि म्हणते की असं घाणेरडे काम फक्त एकच बाई करू शकते आणि ती म्हणजे ऐश्वर्या. माझ्या नवऱ्याचा घात केला आहे तिने. तेव्हा ऋषिकेश आता शर्वरीच्या बाजूने उभा राहतो आणि म्हणतो की खरंच जर हे ऐश्वर्याने केलेलं असेल तर मी स्वतः तिला पोलिसाकडे देईल. मी तुला वचन देतो, तुझा हा भाऊ तुला न्याय मिळवून देईल. तर शर्वरी तर आता आतमधून खूपच खुश होते की ऐश्वर्याला शिक्षा होणार म्हणून. तर इकडे जानकी आता निर्दोष सारंग ऐश्वर्याला म्हणते की मला माहिती आहे की तुम्ही निर्दोष आहात. हा गुन्हा तुम्ही केलेलाच नाही, त्यामुळे मी तुम्हाला शिक्षा नाही होऊ देणार. विक्रांत भाऊजींच्या खुनाच्या आरोपातून मी तुम्हाला निर्दोष सोडवेल हे मी तुम्हा दोघांना वचन देते. तर दोघांपैकी कोणाची बाजू ठरणार खरी हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.